योहान शुभवर्तमान 5 अध्याय. He said, Verily, verily, I say unto you, the Son can do nothing in himself, but what he sees the Father doing. तो म्हणाला, खचित खचितच मी तुम्हाला सांगतो, तो पुत्र स्वतः काहीही करू शकत नाही, परंतु तो पाहतो जे पिता करीत असताना. There's his absolute. That's still the absolute. Amen. तेथे त्याचे पूर्ण सिद्ध आहे, तेच अद्यापही पूर्ण सिद्ध आहे. Standing yonder in Finland that day, and that little boy laying there, and I walked around him laying there dead, been dead for a half hour. You read in the book. त्या दिवशी पलीकडे फिनलँडमध्ये उभा असताना आणि तो लहान मुलगा तेथे पडलेला, आणि मी त्याच्या सभोवती फिरलो, तो तेथे मृत अवस्थेत पडलेला होता, जवळजवळ मरून अर्धा तास झाला होता. तुम्ही पुस्तकात वाचले असेल. I started to walk away, something put their hands on, I turned around. मी दूर जाण्यास सुरुवात केली, कोणीतरी माझ्यावर हात ठेवले, मी पाठी वळलो. Oh, what was that? And I looked again. I thought, wait a minute. मी विचार केला, ते काय होते, आणि मी पुन्हा पाहिले. मी विचार केला, 1 मिनिट थांबा. Look back here on the flower leaf of the Bible, and it shall come to pass, a little boy about 9 years old. He'll be killed by an automobile. येथे पाठीमागे बायबलच्या पानावर पाहिले, आणि असे घडून येईल, एक जवळजवळ 9 वर्षाचा लहान मुलगा, तो एक कारद्वारे ठार मारला जाईल. There'll be a long strip of evergreen rocks lapped in there. The car will be laying across the road wrecked. तेथे एक लांब लचक सदाहरित पट्टा असेल, खडक त्यांच्यामध्ये, खडक तेथे पसरलेले. ती कार रस्त्याच्या पलीकडे पडलेली असेल, भग्न अवस्थेत. He'll have on little stockings like up high, a crock haircut, and his little eyes will be turned back. The bones in his body will be broken. त्याने लांब मौजे घातलेले असतील, अशा प्रकारे वरपर्यंत क्रॉककट कापलेले केस, आणि त्याचे छोटे डोळे पाठीमागे फिरलेले, आणि त्याच्या शरीरातील हाडे मोडलेली असतील. Oh God! मी पाहिले, मी विचार केला, हे परमेश्वरा. I said, stand still, all of you. The mayor of the city there. मी म्हणालो, तुम्ही सर्व स्तब्ध उभे राहा. शहराचा महापौर तेथे होता. I said, if that boy isn't on his feet in 2 minutes from now, I'm a false prophet. Run me out of Finland. Certainly. मी म्हणालो, जर तो मुलगा स्वतःच्या पायावर आत्तापासून 2 मिनिटात उभा राहिला नाही तर मी खोटा संदेष्ट आहे. स्वार करा आणि मला फिनलँडच्या बाहेर हाकलून द्या. निश्चितच. But if he is, you owe your lives to Christ. That's right. They stood still. परंतु जर तो आहे, तुम्ही तुमचे जीवन ख्रिस्ताला अर्पण करा. ते बरोबर आहे. ते स्तब्ध उभे राहिले. I said, Heavenly Father, across the sea yonder 2 years ago, you said this little boy lay here. मी म्हणालो, स्वर्गीय पिता, त्या समुद्रा पलीकडे 2 वर्षापूर्वी तू म्हणालास, हा लहान मुलगा येथे पडलेला असेल. There was Brother Moore and Brother Lindsay. I'm looking at that. तेथे भाऊ मोर आणि भाऊ लिंडसे होते, आणि ते त्याकडे पाहत. And everywhere they wrote it in the Bible, thousands of Bibles across the land had it wrote in. आणि सगळीकडे, आणि त्यांनी ते बायबलमध्ये लिहिलेले होते, आणि सर्व देशभर हजारो बायबलमध्ये ते लिहिले गेले होते. What was it? An absolute. ते काय होते? ते एक पूर्ण सिद्ध. The Father had shown what would take place. There's no fear at all. Stand there, absolute. Sure, he'll rise. त्या पित्याने दाखविले होते की काय घडेल ते. तेथे उभे राहण्यात कोणतीच भीती नव्हती. पूर्ण सिद्ध, निश्चितच तो उठेल. Right there in Finland were thousands of people coming in nightly. अगदी तेथे फिनलँडमध्येच जेथे हजारो लोक रात्री येत असत, Have to even move some out, let them speak them, move them out and put somebody else in. आणि काही लोकांना बाहेर जावे लागत असे, आणि त्यांना बसण्यासाठी त्यांना बाहेर काढून कोणाला तरी आत घेत. There he stood with all that the people loved and had seen healings done, but here was a boy laying there dead. तेथे तो उभा राहिला सहित. ते सर्व काही त्या लोकांनी माझ्यावर प्रेम केले, आणि त्यांनी रोग बरे झालेले पाहिले होते, परंतु तेथे एक मुलगा त्या मृत अवस्थेत पडलेला होता. What was the absolute? The vision. हे पूर्ण सिद्ध काय होते? ते दर्शन. I do what the Father says do. He that believeth in me, the works that I do shall he also. There's your absolute. मी करतो जे पिता करावयास सांगतो. जो माझ्यावर विश्वास करतो, मी जे कामी करतो तो सुद्धा करेल. तेथे तुमचे पूर्ण सिद्ध आहे. I said, Dad, you can't hold him any longer. God has spoken. Come back.
मी म्हणालो, म्हणा, तू याला अधिक काळ धरू शकणार नाहीस. परमेश्वर बोलला आहे, परत ये, त्याला परत कर. And the little boy raised up, looked around like that. The people got to fainting and everything. आणि तो लहान मुलगा वर उठला आणि अशा प्रकारे त्याने सभोवार पाहिले. लोक बेशुद्ध व्हायला लागले आणि बाकी सर्व काही. There it is, wrote right there and signed by the mayor of the city, by a notary public. ते तेथे आहे, अगदी तेथेच लिहिलेले आणि शहराच्या महापौराद्वारे सही केली गेली, एका लोकांच्या अधिकाऱ्याच्या द्वारे. That's right. What is it? An absolute. Jesus Christ is the same yesterday, today, and forever. ते बरोबर आहे. ते काय आहे? एक पूर्ण सिद्ध येशू ख्रिस्त काल, आज आणि युगायुग सारखाच आहे. If that ain't the same God that stopped the woman from nailing with the bear with her son. जर तो परमेश्वर तोच नाही का, ज्याने नेईन गावच्या त्या स्त्रीस थांबविले जेव्हा ती आपल्या पुत्राबरोबर सण करत होती. When anyone died in them days, they immediately put him in the grave. They didn't let him lay over. They put him in the grave. जेव्हा कोणी मरत असे त्या दिवसात ते ताबडतोब त्यांना कबरेत गाडीत असत. ते त्यांना तसेच पडून राहण्यास देत नसत. ते त्यांना कबरेत घालीत असत. There's that same Jesus Christ yesterday, today, and forever. तेथे तोच येशू ख्रिस्त काल, आज व युगानयुग सारखाच आहे. होय. Look down there in Mexico and that little baby. Some of you laying here, sitting here. पहा तेथे खाली मेक्सिकोमध्ये जेव्हा ते लहान मूल, तुमच्यापैकी काही जे येथे आहेत, येथे बसलेल्यांपैकी. And that baby, the doctor signed a statement, wrote in the Christian businessman. आणि ते मूल डॉक्टरने निवेदनावर सही केली होती. ते ख्रिश्चन बिझनेसमॅनच्या पत्रिकेत लिहिलेले होते. That baby died that morning at 9 o'clock, and this is 10 o'clock that night. ते मूल त्या दिवशी सकाळी 9 वाजता मरण पावले आणि हे त्या दिवशी त्या रात्री 10 वाजता घडले. That little woman would not be comforted. आणि ती छोटीशी स्त्री समाधानी होऊ शकत नव्हती. Billy standing there, my son, trying to put her back. And I guess they had 200 ushers standing there, and she climbing over them. बिली तिथे उभा होता. माझा मुलगा तिला परत पाठविण्याचा प्रयत्न करीत होता आणि तो होता, ठीक आहे. ते माझ्या अंदाजे त्यांच्याकडे 200 स्वयंसेवक उभे होते आणि ती त्यांच्यावरून पलीकडे आली. The night before that blind man received his sight, and she knew she was Catholic. त्या रात्रीपूर्वी ज्या अंध व्यक्तीला स्वतःची दृष्टी मिळाली आणि तिने जाणले ती कॅथलिक होती. And finally, I said, go, Brother Moore, and pray for her, because that baby. परंतु शेवटी मी म्हणालो, जा भाऊ मोर आणि तिच्यासाठी प्रार्थना कर, कारण ते मूल. That's rain pouring down. They've been standing there since early that morning out in that big bull rain. पाऊस पडत होता, वर्षा होत होता. ते तिथे उभे होते. त्या फार पूर्वी सकाळपासून त्या मोठ्या घंटेचा आवाज बरोबर बाहेर पडेल. And I said, let me down on ropes behind to get into the place. Just there for 3 nights. आणि मी म्हणालो, मला त्या दोरखंडाच्या पलीकडे खाली जाऊ द्या, ती जागा मिळवण्यासाठी फक्त 3 रात्रीकरिता मी तेथे होतो. Stood there and I said, as I was saying, preaching, and look. मी तेथे उभा राहिलो आणि मी म्हणालो, जसा मी बोलत होतो, प्रचार करत होतो. I seen a little baby out here in front of me. A little Mexican baby, no teeth. They're sitting there laughing at me right here in front of me. आणि मी पाहिले, तेथे बाहेर पाहिले एक छोटे मूल माझ्या समोर. एक छोटेसे मेक्सिकन बालक, दात नव्हते, निव्वळ तेथे बसलेले, माझ्याकडे हसत, अगदी येथे माझ्या समोर. I said, wait a minute, Brother Moore. Bring her here. Oh. Absolute. मी म्हणालो, 1 मिनिट थांबा भाऊ मोर, तिला येथे आणा. ओ, पूर्ण सिद्ध. The ushers cleared back. Here she comes. She fell down and said, Padre, Padre. I said, stand up. स्वयंसेवकांनी रस्ता मोकळा केला. येथे ती आली, ती खाली पडली आणि म्हणाली, पाद्री, पाद्री. मी म्हणालो, उठून उभी राहा. And Brother Espinosa said, stand up. And he told her in Spanish. She stood up there. आणि भाऊ इस्पिनाझो म्हणाला, वर उठ. आणि त्यांनी तिला स्पॅनिश भाषेत सांगितले. ती तेथे उठून उभी राहिली. I said, Heavenly Father, I'm standing here in this rain. मी म्हणालो, स्वर्गीय पित्या, मी येथे या पावसात उभा आहे. A pretty little woman, about 23 years old, something like that. एक छोटीशी सुंदर स्त्री, सुमारे 23 वर्ष वयाची, त्याचप्रमाणे काहीतरी. Her hair hanging down, her little face looking up like that, looking in her eyes, expectation. तिचे केस खाली लोंबकळत होते. तिचा छोटा चेहरा वर आल्याप्रमाणे दिसत होता. तिच्या डोळ्यातील ते भाव अपेक्षेचे होते.
She'd seen that man that had been totally blind for about 40 years. His eyes come open on the platform. तिने पाहिले होते जो मनुष्य संपूर्ण अंध होता, जवळजवळ 40 वर्ष त्याला त्या मंचावर दृष्टी आली. She knew if God could open blinded eyes, He could heal her baby. Amen. तिला ठाऊक झाले, जर परमेश्वर आंधळ्याचे डोळे उघडू शकतो, तो तिचे मूल बरे करू शकेल. There she lay there, a little stiff thing laying under a blanket like that, just soaking wet. तेथे ती पडलेली आहे, एक छोटीशी ताट झालेली वस्तू, अशा प्रकारचे घोंगडी खाली झाकलेली आणि ती पाण्यात भिजलेली. She'd been standing there all morning and afternoon too. There's about 11 o'clock, 10 o'clock that night, something like that. संपूर्ण सकाळ आणि त्या दुपारी सुद्धा तेथे ती उभी राहिलेली होती. ती तेथे सुमारे त्या रात्री 11 ते 10 वाजेपर्यंत होती. त्याचप्रमाणे काहीतरी. Holding that baby out. You seen the article in Christian Businessman? They're holding that baby like that. त्या बाळाला बाहेर घेऊन तुम्ही तो लेख पाहिला असेल ख्रिश्चन बिझनेसमॅन मधील. तेथे त्या बाळाला अशा प्रकारे घेऊन. I said, Heavenly Father, I do not know what this means. I'm just your servant. But I've seen that baby standing there. It was alive. मी म्हणालो, स्वर्गीय पित्या, मला हे माहित नाही याचा अर्थ काय आहे. मी केवळ तुझा दास आहे, परंतु मी पाहिले ते बाळ पलीकडे उभे असलेले ते जिवंत होते. I lay my hands upon it in the name of the Lord Jesus said, "Wah!" began to cry. मी माझे हात त्याच्यावर ठेवतो, त्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात म्हणाले, "व्याव!" त्याने रडण्यास सुरुवात केली. The mother grabbed the baby and started screaming. And people started screaming out there and women fainting and things. त्या आईने त्या बालकावर एकदम झडप घातली आणि आरोळी मारण्यास सुरुवात केली आणि लोक सुद्धा येथे सर्वत्र ओरडायला लागले आणि स्त्रिया बेशुद्ध पडायला लागल्या आणि इतर सर्व. I said, don't you say nothing about that. Send a runner with that baby, with that mother, and go to that doctor and let him sign a statement that baby died. मी म्हणालो, तुम्ही त्याबद्दल काहीही बोलू नका. त्या बाळावर जोडीदार पाठवा, त्या मातेबरोबर, आणि त्या डॉक्टरकडे जा आणि त्याला एक निवेदन लिहू द्या की ते बाळ मरण पावलेले होते. Died with pneumonia the morning before that, or that morning at 9 o'clock, and we got the signed statement by the doctor. ते न्यूमोनियाने मरण पावले होते त्या सकाळच्या पूर्वी आणि किंवा त्या सकाळी 9 वाजता, आणि आम्हाला डॉक्टर तर्फे सही केलेले निवेदन मिळाले. The baby was pronounced dead in the doctor's office that morning, and the mother packed it around all day. ते बाळ मेलेले म्हणून घोषित करण्यात आले होते त्या डॉक्टरच्या कार्यालयात त्या सकाळी, आणि ती आता संपूर्ण दिवसभर त्याला बाळगून होती. What was it? An absolute. ते काय होते? एक पूर्ण सिद्ध. What was it? She believed if God could open blinded eyes. God could raise the dead. For He's the same yesterday, today, and forever. ते काय होते? तिने विश्वास धरला, जर परमेश्वर आंधळ्याचे डोळे उघडू शकला, का परमेश्वर मृताला उठवू शकेल, कारण तो काल, आज व सर्व काल सारखाच आहे. I wasn't sure. I didn't know till I seen Him. When I saw the baby, it was an absolute. Absolutely right. मला खात्री नव्हती. मी पाहिले तोपर्यंत मला माहित नव्हते, आणि जेव्हा मी बाळाला पाहिले ते एक पूर्ण सिद्ध होते, संपूर्णपणे बरोबर. There it was. Death has to give up its victim. ते होते, मृत्यूने त्याचा बळी परत द्यायलाच हवा होता. Here went the Son of God. That bee of death began to buzz around Him. येथे गेला तो परमेश्वराचा पुत्र. मृत्यूचा भोंगा त्याच्या भोवती घोंगायला सुरुवात झाली. How could He be a prophet? How could He stand there and let spit in His face? हा, तो संदेष्टा कसा काय असू शकेल? तो तेथे उभा राहिला, त्याच्या तोंडावर थुंकायला कसे दिले? How could He stand there and let them make fun of Him and not do something about it? तो तेथे उभा राहिला आणि त्याने त्याची थट्टा करायला कशी दिली आणि त्याबद्दल त्याने काहीच कसे केले नाही? That is Emmanuel. That's just an ordinary man. तो इमॅन्युअल नाही, तो केवळ एक साधारण मनुष्य आहे. Look at the drunken slobbers and them drunken soldiers. Look at his face bleeding. पहा त्या दारूने झिंगलेल्या मूर्ख माणसांकडे, त्यांच्यातून दारू प्यालेले सैनिक, त्यांच्या चेहऱ्याकडे पहा, रक्ताने माखलेला. The devil said, I'll get him. I'll get him. तो शैतान म्हणाला, मी त्याला धरेन, मी त्याला पकडेन. Here he come like a bee, the sting of death, buzzing around.
येथे तो भुंग्याप्रमाणे येतो, ती मरणाची नांगी त्याच्या भोवती घोंगावतो. But brother, when that deed ever anchored its stinger in that Emmanuel, when he come out, he lost his stinger. Amen. Even death itself. परंतु भावा, जेव्हा त्या भुंग्याने त्याची नांगी त्या इमॅन्युअल मध्ये खुपसली, जेव्हा तो बाहेर येतो, तो त्याची नांगी गमावतो, स्वतः मरणाची नांगी सुद्धा. No wonder Paul later could look in the face of him and say, यात काहीही आश्चर्य नाही की पाऊल नंतर त्याच्या तोंडावर पाहू शकला व म्हणाला, "Oh, death, where is your stinger? Grave, where is your victory? Thanks be to God who giveth us the victory." अरे मरणा, तुझी नांगी कोठे आहे? तुझा विजय कोठे आहे? परमेश्वराचा धन्यवाद जो आम्हाला विजय देतो. Christ's death was the absolute to every man that feared him. ख्रिस्ताचा मृत्यू प्रत्येक मनुष्यासाठी एक पूर्ण सिद्ध होते जे मरणाला घाबरले. My heart says amen to every word in his book. माझे हृदय म्हणते आमेन त्याच्या प्रत्येक शब्दाला जे त्याच्या पुस्तकात आहे. I'm closing sure enough now. I just got to cut this off. See? मी बंद करीत आहे. आता पुरीशी खात्री आहे. मला येथे निवळ हे छाटले पाहिजे. समजले? That's why I know the Holy Spirit is my compass that guides me. त्याकरिता मला ठाऊक आहे तो पवित्र आत्मा माझे होकायंत्र आहे जे माझे मार्गदर्शन करतो. He is the one that makes me know this word is true. तोच एक आहे जो मला माहिती करून देतो हे वचन सत्य आहे. He is my absolute. He is my sunshine. He is my life. He is my anchor. तो माझे पूर्ण सिद्ध आहे. तो माझा सूर्यप्रकाश आहे. तो माझे जीवन आहे. तो माझा नांगर आहे. When troubles are on, He's my North Star. Hallelujah. जेव्हा संकटे चालून येतात तो माझा उत्तर तारा आहे. When I'm lost, the Holy Spirit is my compass that guides me back to the place. जेव्हा मी हरवून जातो तो पवित्र आत्मा माझे होकायंत्र आहे जो माझे मार्गदर्शन करतो पुन्हा त्याच जागेकडे. Denominations are like other stars. They shift with the world. Other stars shift as the world shifts, but not the North Star. Amen. संप्रदाय इतर ताऱ्यांप्रमाणे आहेत. ते जगाबरोबर जागा बदलतात. दुसरे तारे जागा बदलतात जसे जग बदलते त्याप्रमाणे, परंतु तो उत्तर तारा बदलत नाही. The world can shift where it wants to, but it stays put. जग आपली जागा बदलू शकते जसे त्यांना वाटते तसे, परंतु हा तसाच राहतो. ओ माझ्या भावा, The North Star is anchored. तो उत्तरेचा तारा स्थिर नांगर टाकून आहे. The other shift around, you see them here and there and everywhere else. That's with the denominational churches. ते दुसरे सभोवती फिरतात. तुम्ही त्यांना इकडे आणि तिकडे पाहू शकता आणि दुसरीकडे प्रत्येक ठिकाणी तशाच प्रकारे सांप्रदायिक मंडळे आहेत. But Christ is the absolute. He's the one you can put confidence in. परंतु ख्रिस्त तो पूर्ण सिद्ध आहे. तो एकच आहे जेथे तुम्ही आपला भरवसा ठेवू शकता. When the denominations got you all twisted up, just look to the North Star. The Holy Spirit is your compass. जेव्हा संप्रदायाने तुम्हाला सर्व प्रकारे वेडेवाकडे करून ठेवले आहे, केवळ पहा त्या उत्तर ताऱ्याकडे. तो पवित्र आत्मा तुमचे होकायंत्र आहे. He ever remains true to His word. तो त्याच्या वचनाशी नेहमीच सत्यतेने राहतो. When they told me that them things couldn't happen in a modern day like this, जेव्हा त्यांनी मला ते सांगितले की त्या गोष्टी घडू शकणार नाही या प्रकारच्या आधुनिक दिवसांमध्ये, I know if there is no God, then live, eat, drink, and be merry. मला ठाऊक होते जर तेथे परमेश्वर नाही तर मग खा प्या आणि आनंद करा. If there is a God, let's serve Him. जर तेथे एक परमेश्वर आहे तर चला आम्ही त्याची सेवा करू.